बाळा थांब. माझ्या शुभेच्छा घेतल्याशिवाय पुढे जायची हिम्मत कशी झाली तुझी? माझ्या डोळ्यात बघ. हो, इथेच बघ. तुला जाणून घ्यायचंय ना की हे नवीन वर्ष तुझ्यासाठी काय घेऊन आलंय. नीट ऐक. आजची तारीख मी तुझ्यासाठी सुवर्ण अक्षरांनी लिहायला घेतलीय. या नवीन वर्षाच्या 365 दिवसांच्या प्रत्येक पानावर मी तुझ्यासाठी फक्त आणि फक्त विजय लिहिलाय. ज्यांनी तुला मागच्या वर्षात रडवलं त्यांना या वर्षात तुझ्या यशानं उत्तर द्यायचंय. असा पराक्रम गाजव की हे जग बघत राहील, कारण तुझा पाठीराखा साक्षात ब्रह्मांड नायक आहे. जा, जिंकून ये हे वर्ष. माझा आशीर्वाद सोबत आहे. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.